गुड मॉर्निंग एवरीबडी, इज माय वॉइस ऑडिबल? ओके, कैन यू सी माय स्क्रीन? इज माय, हाँ ओके. सो टू ब्रीफ अबाउट आवर लास्ट लेक्चर, वी हैड स्टार्टेड आवर डिस्कशन विद द कॉन्सेप्ट ऑफ personal interview. After that, we had gone for different stages or steps in the process of interview. Those stages are pre-interview stage, in which we have seen that know yourself or understand yourself, then understand the post and company, or know about the post and the company. Then third, predict possible questions and their suitable answers. These were the three pre-interview techniques under pre-interview stage. Okay, after that we had gone for the actual interview stage, in which we have studied total 8 points, which tell about our overall behavior, expected behavior during that interview. After that we had gone for the last small stage in the process of interview, that is post-interview phase. After that we had moved towards different types of interviews, whereby we have seen total 7 types of interviews, starting with screening interview, panel interview, group interview, then presentation interview, then telephonic interview, campus interview, and presentation. So such 7 types have already been discussed by us. After that, at the end of last lecture, if you remember, we have decided to go for the most important part, that is frequently asked questions during interview and their possible answers. So there can be multiple ways to answer specific question. So we are going to learn these things. Is it clear to you? Is it clear up to now? Say yes or no. Yes, sir. So now let us go ahead with actual discussion for this lecture. So see here, you can see the title, frequently asked questions, and see the first question, which is asked 100% asked in any type of interview, that is tell me about yourself or introduce yourself. Yacha artha kay tar thodkyat tumchi swatachi olakh karun dya. So how will you start? How to give the answer? Whether to include our family background, father's occupation, mother's occupation, whether to include the number of our siblings, those might be the questions in front of us. So can anyone tell what can be the ideal answer for this question? What will you tell if someone asks you, tell about yourself or introduce yourself? What will you tell? काय सांगाल? बेसिकली यू विल हॅव टू टेल युअर नेम अँड युअर अकॅडमिक क्वालिफिकेशन्स, डोंट गो बियॉन्ड दॅट. आर यू क्लिअर? देन युअर क्वेश्चन माईट बी दॅट हाव टू स्टार्ट, वेदर टू से आय ॲम, वेदर टू से माय सेल्फ, ऑर वेदर टू से माय नेम इज. So see, these are three ways of introducing or starting that introduction. So it's better to say, I am. That my name is, that sounds little odd, in the sense that if we ask children, what is your name? Then they tell, my name is. So we should not go for it. It sounds little immature, okay? And myself also doesn't sound good. We cannot start sentence or introduction with myself. So better say, I am. I am Mr. or I am Miss. Dash dash. I have completed my graduation with, for example, civil engineering from Swiris College of Engineering, Pandharpur, with a distinction. So this type of introduction must be there. Okay. Have you understood? Say yes or no. Yes, sir. Then go for the next question.
Why do you want to leave your current job? तुमचा सध्याचा जो जॉब आहे तो सोडावासा तुम्हाला का वाटतोय? Here, that interviewer has taken you to be a current employee of specific organization, another organization. And here you are switching from your current organization to another organization. So what can be the direction of your answer? Can you tell? सध्याचा जॉब तुम्हाला का सोडावासा वाटतोय? There might be some negative reasons, but we should not reflect that negativity. Maybe there are no holidays, maybe there is less salary, maybe the boss is not a good human being. Yes or no? आपल्याला या गोष्टीला फोकस करायचं नाही. मग सांगा कसं उत्तर द्यावं जेणेकरून आपला उद्देश पण साधला जाईल आणि समोरच्याला पण ऑड वाटणार नाही. सांगू शकताय काही आयडिया? आणि तुम्हाला या सगळ्या प्रश्नावर विचार करायचा आहे, लक्षात घ्या. विदाउट प्रिपरेशन, विदाउट सम थॉट, इफ वी गो फॉर इंटरव्ह्यू देन देर आर पॉसिबिलिटीज ऑफ फेल्युअर. ट्राय टू अंडरस्टँड. तर इथं तुम्ही असं म्हटलं पाहिजे की आय वॉन्ट टू लीव माय करंट जॉब टू एक्सप्लोअर माय ॲबिलिटीज ॲट बेटर लेवल ऑर फॉर बेटर ग्रोथ. बघा, आय वॉन्ट टू लीव करंट जॉब फॉर बेटर ग्रोथ किंवा मोर ऑपॉर्च्युनिटीज ऑफ एक्सप्लोरिंग माय ओन नॉलेज स्किल्स अँड ॲबिलिटीज. कळते? मग याच्यातून त्यांना समजून जातं की सध्या तुम्हाला तिथं फारसा स्कोप मिळत नाही आहे किंवा तुमच्या ॲबिलिटीजला स्कोप मिळत नाही आहे. किंवा ग्रोथ या शब्दातून त्यांना कळून जातं की फारशी सॅलरी पण कदाचित मिळत नाही आहे. आर यू क्लिअर? येस सर. हां, ठीक आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 3. व्हॉट आर युअर स्ट्रेंथ्स? जनरली पीपल हेजिटेट ऑर दे फील शाय टू टेल अबाउट देअर स्ट्रेंथ्स. आपणच आपलं स्वतःचं कौतुक कसं करायचं असा प्रश्न आपल्या समोर असतो. बट हिअर यू शुड नॉट बी इन अ हेजिटेटिंग मोड टू टेल युअर स्ट्रेंथ्स. ओके, यू शुड टेल दोज स्ट्रेंथ्स कॉन्फिडेंटली अँड दोज स्ट्रेंथ्स हॅव सम रिअलिस्टिक बेस. ओके, जे काही वास्तवाला धरून आहेत त्या स्ट्रेंथ्स आपण इथं सांगितल्या पाहिजेत. जे आपण नाही, ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्या सांगण्याचा आपण प्रयत्न करायचा नाही. ट्राय टू अंडरस्टँड. ओके, सो कॅन यू टेल एनी स्ट्रेंथ एनी वन विच युअर आर एक्सपेक्टेड बाय दॅट ऑर्गनायझेशन ऑर एनी ऑर्गनायझेशन? एखाद्या ऑर्गनायझेशनला कोणत्या स्ट्रेंथ असाव्यात आपल्या एम्प्लॉईजमध्ये असं वाटतं? सांगा बघू. साध्या साध्या गोष्टी आहेत. I can complete my task under the pressure and in time. Correct, very good. Completing work under pressure and in time. Very good. Ajun, hard working nature, honesty, reliability. Yes or no? Then workaholicness or workaholic nature. Okay, patience. These are the most required, most expected qualities by any organization. Try to understand and accordingly you have to give the answer. Then come to the next question, that is, what are your weaknesses? Now telling strengths is okay, but how to tell our own weaknesses? That kind of, again, shyness or awkwardness is there in our mind, but we should not hesitate to tell weaknesses also, because already all of us know that no one is perfect in this world. Everyone tries to be perfect. Okay? No one is perfect all time in all aspects of life. Are you clear? So here, whatever weaknesses are, we should also tell with equal force. Okay? But it should not reflect your incapacity. बघा, हे लक्षात घ्या. त्याच्यातून
तुम्ही कमी कार्यक्षम आहात असा मेसेज जायला नको, एवढी काळजी आपण घेतली पाहिजे. आर यू क्लिअर? इज इट क्लिअर? इज इट ऍक्सेप्टेबल? येस सर. हा मग फॉर एक्झाम्पल तुम्ही असं सांगा की इट माइट बी माय विकनेस दॅट आय ऑलवेज ट्राय टू कम्प्लीट माय वर्क बिफोर स्टिप्युलेटेड टाइम. जेवढा वेळ मला दिलेला आहे त्या वेळापेक्षा पण आधी काम पूर्ण व्हावं अशी माझी इच्छा असते किंवा त्या दृष्टीनं माझा प्रयत्न असतो. हवरे आहात थोडक्यात कामासाठी, काम पूर्ण करण्यासाठी. तर दिस थिंग, दिस विकनेस विल बी टेकन एज पॉझिटिव्ह थिंग बाय दॅट कंपनी अँड कंपनी विल ऑलवेज अप्रिशिएट सच एम्प्लॉईज, राईट? अंडरस्टँड? बट अगेन, कम्प्लीटिंग दॅट वर्क विदिन लेस टाइम डझंट मीन दॅट वी शुड कॉम्प्रोमाइज विथ द क्वालिटी ऑफ वर्क. बघा, हे पण आपल्याला पाळायचं आहे. कळतंय? जसं की एक आठवड्याचं वर्क आहे, एका म्हणजे 7 दिवसाचं वर्क आहे आणि आपण ते एका दिवसात संपवतोय, विल इट हॅव क्वालिटी? कदाचित असेल, पण असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर आपण क्वालिटीची पण काळजी घेतली पाहिजे. इज दॅट क्लिअर? हा, नाहीतर केलंय काहीतरी, केलंय हा नाहीतरी काहीतरी केलंय असं व्हायला नको, लक्षात घ्या. देन कम टू क्वेश्चन नंबर 5. विच ऍडजेक्टिव्ह वुड यू यूज टू डिस्क्राइब युअर सेल्फ? स्वतःच वर्णन करण्यासाठी कोणती विशेषणे तुम्ही लावाल किंवा कोणती विशेषणे सांगाल तुमचं वर्णन करणारी? मगाशीच आपण याच्याबद्दल बोललोय, है की नाही? हार्डवर्किंग, पेशन्स, अजून कॉन्शियसनेस, पोलाइटनेस, अलर्टनेस, है की नाही? प्रेझेन्स ऑफ माइंड. सी, यू हॅव टू टेल सच वर्ड्स टू एज द आन्सर टू दिस क्वेश्चन. ओके, देन कम टू नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 6. वॉट डू यू नो अबाउट अवर कंपनी? बघा, इन आवर सेकंड प्री इंटरव्ह्यू टेक्निक वी हॅव कलेक्टेड इन्फॉर्मेशन अबाउट दॅट ऑर्गनायझेशन विथ डिफरंट अँगल्स, लाईक द एस्टॅब्लिशमेंट, द फाउंडर्स, द सीईओ, सर नो, द टर्न ओव्हर, द प्रॉडक्ट्स अँड सर्व्हिसेस, इट्स मार्केट इमेज. सो वॉट एव्हर इन्फॉर्मेशन यू हॅव कलेक्टेड अबाउट दॅट ऑर्गनायझेशन यू हॅव टू टेल इट. Are you clear? That's why a preparation is necessary. And if you are prepared, then there will be no problem in answering this question. Are you clear? Yes or no? Yes, sir. Then come to question number 7. Why do you want to work for us? This is a very interesting question. Why do you want to work for us? Tumhala amchyasathi काम करावं असं का वाटतं, किंवा आपको हमारी ऑर्गनायझेशन के लिए काम करने की इच्छा क्यों है? सांगा भाऊ. मग म्हणायचं का की मला जॉबची गरज आहे, सॅलरीची गरज आहे, किंवा फॅमिली बॅकग्राऊंड थोडस वीक आहे त्यासाठी जॉबची गरज आहे? हे पण मार्ग आहेत. आणि दुसरा मार्ग हा पण आहे की आय वॉन्ट टू वर्क फॉर युअर ऑर्गनायझेशन टू एक्सप्लोर माय ओन नॉलेज, माय ओन ॲबिलिटीज, माय ओन स्किल्स अँड ग्रो विथ द ऑर्गनायझेशन. कोणता मार्ग चांगला वाटतोय? अर्लियर वन ऑर दिस रिसेंट वन विच युअर आय हॅव टोल्ड? सेकंड. हा करेक्ट. तर त्या पद्धतीनं बघा, प्रत्येक गोष्टीला किंवा प्रत्येक गोष्ट अजून चांगली करण्याचे वेगवेगळे मार्ग आहेत. देर इज ऑलवेज स्कोप फॉर इम्प्रुव्हमेंट. मग इम्प्रुव्हमेंट कशी? तर अशी. मग हे अँगल्स आपल्या मनामध्ये आले पाहिजेत, आपल्या विचारांना अशी दिशा आपण द्यायला शिकलं पाहिजे, तर ह्या गोष्टी सहजासहजी होऊन जातात, लक्षात घ्या. देन कम टू क्वेश्चन नंबर 8.
why should I hire you? Again, this is very important, frequently asked a question. आम्ही तुम्हाला नोकरी का द्यावी किंवा तुम्हाला नोकरीवर का घ्यावं? परत आता जे दोन मार्ग सांगितले तेच मार्ग इथे जवळपास लागू पडतात, है की ना? मग पहिला मार्ग हा आहे की मला गरज आहे जॉबची, सॅलरीची वगैरे वगैरे, त्या गोष्टी झाल्या. आणि दुसरा वे आहे, यू शुड हायर मी बिकॉज आय हॅव द रिक्वायर्ड क्वालिफिकेशन अँड वर्क एक्सपिरियन्स फॉर धिस पोस्ट. पडते कोणतं उत्तर पडते? यू शुड हायर मी बिकॉज आय हॅव द रिक्वायर्ड क्वालिफिकेशन अँड वर्क एक्सपिरियन्स रिक्वायर्ड फॉर धिस पोस्ट. कोणतं चांगलं वाटतंय? हा, ओके. सो दिस वे यू शुड गो अहेड. कारण जशी तुम्हाला गरज आहे जॉबची, तशी त्या कंपनीला पण गरज असते चांगल्या एम्प्लॉईजची, लक्षात घ्या. पण तिथं आपण स्वतःच पण डिव्हॅल्युएशन करायचं नाहीये. वी शुड नॉट बी इन द बेगिंग मोड, ट्राय टू अंडरस्टँड. वी शुड बी इन द मोड ऑफ रिअलायझिंग देम हाऊ an efficient employee you are or you will be. Are you clear? Yes, sir. Then come to question number 9. What past accomplishments gave you satisfaction? Now, accomplishments means your achievements. Which past achievements gave you satisfaction? तुम्ही मागे मिळवलेल्या कोणत्या यशातून तुम्हाला समाधान मिळालं, यश आनंद मिळाला? कोणत्या यशाचा आनंद तुम्हाला आज पण वाटतोय? असं दिस क्वेश्चन ट्राईज टू चेक वेदर यू आर अ कंटिन्युअस स्ट्रगलर ऑर फायटर. बिकॉज अचीवमेंट्स आर देअर विथ द फायटर्स, दॅट इज सिम्पल लॉजिक. हू कॅन अचीव समथिंग? Those who strive for it. So whether you have strived in your past or not, that is the point to be checked here through this question. Mag tumhi sangu shakta hai, my achievement during my 10th standard or 12th standard of collecting total 99% marks, suppose 98% marks, 97% marks, gives me satisfaction. मग त्याच्यासाठी वेगळे काहीतरी प्रयत्न केलेले असतात की नाही, तुम्ही कष्ट केलेले असतात की नाही? यस ऑर नो? यस. हा, म्हणजे तुम्ही वेगळे प्रयत्न करताय की नाही ते त्यांना त्याच्यातून जाणून घ्यायचं असतंय, लक्षात घ्या. आणि तुमची काहीच अचीवमेंट नसेल तर मग या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देता येणार नाही. पण काही ना काही अचीवमेंट असते, कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात आपण काहीतरी मिळवलेलं असतं, लक्षात घ्या. किंवा आपली ओळख निर्माण केलेली असते, ते आपण याच्यामध्ये सांगायचं आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 10. व्हॉट मेक्स यू वॉन्ट टू वर्क हार्ड? कोणती गोष्ट तुम्हाला अजून जास्त काम करण्यासाठी प्रवृत्त करते? सो हिअर यू कॅन सी दॅट देर आर टू टाइप्स ऑफ मोटिवेशन्स फॉर अ पर्सन टू वर्क हार्ड. एखाद्या व्यक्तीसाठी अजून चांगलं काम करण्यासाठी दोन प्रकारचे मोटिवेशन असू शकतात. वन मोटिवेशन इज इंटरनल मोटिवेशन अँड अनदर मोटिवेशन इज एक्सटर्नल मोटिवेशन. मग याच्यामध्ये इंटरनल मोटिवेशन कोणते कोणते असतात? तर आवर फॅमिली बॅकग्राऊंड, है की नाही, द फेथ ऑफ आवर पॅरेंट्स ऑन अस, ऑर आवर ओन विश टू लीड अ सेल्फ डिपेंडंट लाईफ ऑर इनडिपेंडंट लाईफ, है की नाही? आपण कोणावर अवलंबून राहायचं नाही आयुष्यामध्ये, स्वतःचं लाईफ स्वतः जगायचं, स्वतःच्या कष्टावर जगायचं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं, ही पण एक मोटिवेशन असू शकते. ऑल दीज आर कॉल्ड एज इंटरनल मोटिवेशन्स विच मेक अ पर्सन वर्क हार्ड. बियॉन्ड दॅट देर आर सम एक्सटर्नल मोटिवेटर्स लाईक नेम, फेम,
मनी रिचनेस हे सर ना हे पण गोष्टी असतात की ज्या आपल्याला काम करण्यासाठी अजून काम करण्यासाठी प्रवृत्त करत असतात. जसं की प्रत्येकाला प्रसिद्धी हवीशी वाटत असते, पैसा हवा असा वाटत असतो, श्रीमंत किंवा श्रीमंती असावी असं वाटत असते. दीज आर ऑल्सो मोटिवेटर्स फॉर अ पर्सन आय टू अंडरस्टँड. बट वेन एव्हर यू आर आन्सरिंग सच क्वेश्चन ड्युरिंग इंटरव्ह्यू यू शुड फोकस अपॉन युअर इंटरनल मोटिवेटर्स. आर यू क्लिअर? यस सर. हां तर लक्षात घ्या. देन कम टू क्वेश्चन नंबर 11. व्हाट टाइप ऑफ वर्क एन्व्हायरमेंट डू यू लाईक द बेस्ट? कोणत्या प्रकारचं वर्क एन्व्हायरमेंट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतं? तर बघा, जिथं हेल्दी कम्युनिकेशन आहे, व्यक्ती व्यक्तीमध्ये कोऑपरेशन आहे, बॉस ऑर्डर देण्यापेक्षा समजावून सांगण्याच्या मोडमध्ये जास्त असतात, है की नाही? असं जर असेल तर प्रत्येकाला त्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करावसा वाटेल, है की नाही? किंवा जिथं ज्या ऑर्गनायझेशनमध्ये आपली ग्रोथ होते, मग ती मेंटल ग्रोथ असेल, नवीन गोष्टी काही शिकायला मिळत आहेत, किंवा आपली इकॉनॉमिकल ग्रोथ असेल ती होत असेल, तर अशा ॲटमॉस्फिअरमध्ये काम करायला प्रत्येकाला आवडत असतं. सो यू कॅन टेल अकॉर्डिंगली. किंवा जिथं तुमच्या स्वतःच्या कौशल्यांना संधी आहे, वाव आहे, आणि त्याच्यातून तुमची स्वतःची ग्रोथ होते आहे, असं असेल तर सच ऑर्गनायझेशन विल ऑलवेज बी ॲप्रिशिएटेड बाय एनी एम्प्लॉई. आर यू क्लिअर? येस ऑर नो? काहीतरी म्हणत चाला, म्हणजे मला थोडस मोटिवेशन मिळत आहे. येस नो? म्हणा काहीतरी. येस सर. हा ओके ठीक आहे, चला पुढे जाऊयात. क्वेश्चन नंबर 12. वाय डू यू वॉन्ट दिस जॉब? मगाशी आपण वर कोणता प्रश्न बघितला याच्यासारखा? कोणता बघितलाय? सेवन्थ. हा लक्षात घ्या, सेम आन्सर, सेम टाइप ऑफ आन्सर शुड बी गिव्हन. आता याच्यामध्ये मी सांगणार नाहीये, तुम्ही लक्षात ठेवायच्या त्या गोष्टी. देन कम टू क्वेश्चन नंबर 13. हाऊ डू यू हॅन्डल प्रेशर अँड स्ट्रेस? प्रेशर म्हणजे कामाचा ताण किंवा तणाव तुम्ही कसा हाताळता? मग बघा, जेव्हा आपण डेडलाईन्स पाळू शकत नाही तेव्हा आपल्यावर ताण येत असतो. जेव्हा आपण कामाचं प्रॉपर प्लॅनिंग करत नाही, प्रॉपर डिस्ट्रीब्युशन करत नाही टीममध्ये, तेव्हा आपल्यावर स्ट्रेस येत असतो, है की नाही? मग आपण कसं उत्तर देऊ शकतो याचं? हाऊ डू यू हॅन्डल प्रेशर अँड स्ट्रेस? तुमचं उत्तर असं असलं पाहिजे, आय हॅन्डल प्रेशर अँड स्ट्रेस बाय प्रॉपर प्लॅनिंग ऑफ द वर्क ऑर बाय फॉलोइंग द डेडलाईन्स, बाय प्रॉपर डिस्ट्रीब्युशन ऑफ वर्क ऑर रिस्पॉन्सिबिलिटीज, ओके, ऑर बाय प्रेडिक्टिंग अँड ऍक्टिंग अकॉर्डिंगली. बघा, प्रेडिक्टिंग म्हणजे काय? तर भविष्यामध्ये उद्या परवा येणाऱ्या आठवड्यामध्ये माझ्याकडे कोणतं काम येणार आहे आणि इन ॲडव्हान्स त्याच्यासाठी प्रिपरेशन करून घेणं, असं जर असेल तर तुम्हाला ऐनवेळी जो येणारा ताणतणाव आहे त्याच्यापासून यू कॅन एस्केप फ्रॉम दॅट ॲडिशनल प्रेशर ऑर टेन्शन स्ट्रेस. आर यू क्लिअर? येस सर. हां लक्षात घ्या, तर तुम्हाला हे फॉलो करायचं आहे वेन एव्हर यू आर इन प्रॅक्टिकल लाईफ ॲज अन एम्प्लॉई. देन कम टू क्वेश्चन नंबर 14. एक्सप्लेन हाऊ यू ओव्हरकेम अ मेजर ऑब्स्टॅकल. ऑब्स्टॅकल मीन्स प्रॉब्लम ऑर डिफिकल्टी इन युअर वर्क. मग इथे हे लक्षात घ्या की ऑब्स्टॅकल्स अडथळे हे त्यांनाच येत असतात जे प्रयत्न करत असतात. मग तुम्ही एक प्रयत्न करणारे धडपडणारे व्यक्ती आहेत की नाही ते त्यांना याच्यातून चेक करायचं आहे. क्लिअर? तर मग एखादा प्रसंग हा प्रसंग परत ॲज पर कॅन्डिडेट डिफर्स, लक्षात घ्या.
तुमच्या आयुष्यामध्ये आलेला एखादा अडथळा आणि त्याच्यावर मात तुम्ही कशी केली त्याचं वर्णन. इट इज अन इंडिव्हिज्युअलिस्टिक क्वेश्चन अँड द आन्सर्स विल डिफर ॲज पर द इंडिव्हिज्युअल स्टुडंट ऑर कॅन्डिडेट. राईट टू अंडरस्टँड. सो वॉट एव्हर द ऑकेजन इज यू हॅव टू टेल इट हिअर. ठीक आहे, देन कम टू क्वेश्चन नंबर 15. Where do you see yourself 5, 10 or 15 years from now? याचा अर्थ काय समजला तुम्हाला पहिल्यांदा सांगा. Where do you see yourself 5, 10 or 15 years from now? काय अर्थ समजला? फ्युचर मध्ये आपल्याला स्वतःला कुठे पाहायचंय. हा, कुठे पाहायचंय म्हणण्यापेक्षा कुठे पाहता आहे की नाही, येणाऱ्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये किंवा 15 वर्षामध्ये तुम्ही स्वतःला कुठं पाहता. ओके, मग बघा, जसं एखाद्या ऑर्गनायझेशनचं काहीतरी व्हिजन असतं, ऑब्जेक्टिव्ह असतं, तसं एक व्यक्ती म्हणून पण तुमचं काहीतरी ऑब्जेक्टिव्ह, काहीतरी व्हिजन असलं पाहिजे, है की नाही. 5 वर्षामध्ये मला समजा एखादी पोस्ट अचीव करायची आहे, या पोस्टवर जायचं आहे. 5 वर्षामध्ये मला समजा एवढे एवढे कोर्सेस कम्प्लीट करायचे आहेत, है की नाही. 10 वर्षामध्ये मला समजा एवढा एवढा अकाउंट बॅलन्स पाहिजे, है की नाही, मनी माझ्या अकाउंटवर एवढा एवढा बॅलन्स पाहिजे. हे पण तुमचं ऍस्पायरेशन असू शकतं, तर ते तुम्ही याच्यामध्ये सांगायचं आहे. किंवा देअर माईट बी सम अदर अदर ऍस्पायरेशन लाईक स्टार्टअप, सम स्टार्टअप, है की नाही, कोणती तरी स्वतःची कंपनी उभी करायची आहे, छोटासा उद्योग व्यवसाय सुरू करायचा आहे. आर यू क्लिअर? येस सर. हा, तर जे काय आहे ते तुम्ही याच्यामध्ये सांगू शकताय. देन कम टू क्वेश्चन नंबर 16. व्हॉट क्वालिफाईज यू फॉर दिस जॉब? बघा, तुमच्याकडं काय आहे की जे तुम्हाला या जॉब साठी पात्र बनवतंय, किंवा तुमच्याकडच्या कोणत्या गोष्टी या जॉब साठी तुम्हाला पात्र बनवतात, सांगा बघू. काय असेल, काय एक्सपेक्टेशन असेल, काय आन्सर असू शकत. करेक्ट, युअर क्वालिफिकेशन्स प्लस युअर वर्क एक्सपिरियन्स, युअर स्किल्स, युअर ऍडिशनल ॲबिलिटीज. Are you clear? So here you can answer like, my academic qualifications and work experience qualify me for the job. बघा, आता ह्या दोन गोष्टी आहेत, my academic qualifications and work experience qualify असं म्हणायचं, qualifies नाही म्हणायचं, कारण ह्या दोन गोष्टी आहेत. सिंगल गोष्ट असेल तर qualifies, it qualifies, they qualify me for the job. Then come to question number 17. Why did you choose your college major? Bagata ha major ka asto in case of you as the students of engineering, your branch is your major. Manje abhyasasathi shikshanasathi tumhi nivadlela mukhya vishay kiwa branch, mag to tumhi ka nivadla asa prashna aahe. Suppose you are a student of civil engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, then why have you selected that branch? So here your answer might be related to your interest, sometimes your family background which is related to that particular branch. Are you clear? Or your own aspirations or interest can be the stuff as the answer to this question. Okay, then come to question number 18. What are your salary expectations? बघा, हा पण फार महत्त्वाचा डायरेक्टली विचारला जाणारा प्रश्न आहे. What are your salary expectations? कसं उत्तर देणार? काही जण म्हणतील तुम्ही जे द्याल त्याच्यामध्ये काम करेल,
खूप गरज असेल तर असं पण म्हणतील कदाचित. काही जण म्हणतील माझ्या शिक्षणाला माझ्या अनुभवाला अनुसरून जो कोणता योग्य पगार आहे तो मिळावा. अजून काही जण म्हणतील 5 फिगर्स मध्ये मिळावा, 6 फिगर्स मध्ये मिळावा, 7 फिगर्स मध्ये मिळावा. कोणतं योग्य वाटतंय? सेकंड वन. करेक्ट, व्हेरी गुड. आय एक्सपेक्ट द सॅलरी विच एवर इज सुटेबल फॉर माय अकॅडमिक क्वालिफिकेशन्स अँड वर्क एक्सपिरियन्स. कळतंय? लक्षात घ्या, उगीच काही पण आन्सर द्यायची नाहीत, है की नाही? जे योग्य आहे ते बोललं पाहिजे. योग्य बोलण्यातून तुमच्या तुमची योग्यता ही समोरच्याच्या लक्षात येत असते. लक्षात घ्या, ठीक आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 19. फॉर हाऊ लॉंग वुड यू लाईक टू रिमेन इन दिस ऑर्गनायझेशन? अगेन अ व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. फॉर हाऊ लॉंग वुड यू लाईक टू रिमेन इन दिस ऑर्गनायझेशन? वॉट मिनिंग हॅव यू अंडरस्टूड? काय समजलं? मराठीमधून सांगा. लवकर लवकर, आपल्याला अजून बरेच सारे प्रश्न आपली वाट पाहत आहेत. सांगू शकते कोणी? तुमचं इंटरप्रिटेशन चांगलं असलं पाहिजे, लक्षात घ्या या प्रश्नांचं, तर सगळ्या गोष्टी योग्य दिशेने जाणार आहेत. निकिता, रोल नंबर 8. सर, किती वेळ म्हणजे किती टाइम तुम्ही ऑर्गनायझेशन मध्ये राहू इच्छिता? करेक्ट, व्हेरी गुड. मग काय उत्तर असू शकते आपण तो विचार करूयात. आता तुमचं इंटरप्रिटेशन एकदम बरोबर आहे. मग काही जण म्हणतील बघा, जोपर्यंत स्किल्स डेव्हलप होण्यासाठी मदत मिळेल तोपर्यंत. हा, मदत मिळेल, स्किल्स डेव्हलप होण्यासाठी मदत मिळेल, ठीक आहे. हा एक अँगल आहे. अजून अजून काय सांगू शकताय? कोणी म्हणेल मी आयुष्यभर करेन याच ऑर्गनायझेशन मध्ये, टिल द लास्ट मोमेंट ऑर लास्ट ब्रीथ ऑफ माय लाईफ, असं पण म्हणतील काही जण. कोणी कोणी असं म्हणेल की मला जोपर्यंत कम्फर्टेबल वाटतंय तोपर्यंत करेन, है की नाही? पण काही जण असं म्हणतील की आय वुड लाईक टू रिमेन इन दिस ऑर्गनायझेशन टिल आय कॅन गिव्ह रिझल्ट्स आउट ऑफ माय वर्क टू दिस ऑर्गनायझेशन, किंवा ॲज लॉंग ॲज आय एम एबल टू गिव्ह पॉझिटिव्ह रिझल्ट्स टू दिस ऑर्गनायझेशन, as far as I can give justice to my work in this organization. लक्षात घ्या, कोणत्याही ऑर्गनायझेशनला असं वाटत नसतं की तुम्ही आयुष्यभर इथं काम करावं. कोणत्याही प्रायव्हेट ऑर्गनायझेशनला, गव्हर्नमेंटमध्ये तुमचा तो समजा काही नॉर्म्स वेगळे असतात समजा. मग एखाद्या प्रायव्हेट ऑर्गनायझेशनचा उद्देश काय असू शकतोय? तर जोपर्यंत एखाद्या व्यक्तीकडून काम चांगल्या पद्धतीनं होत आहे, रिझल्ट मिळत आहेत, तोपर्यंत त्यांना काम करावं. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे एखादा म्हणतोय मी आयुष्यभर करेल, पण दुसऱ्या बाजूला त्याचं कामच नसेल तर, त्याच्यातून काही रिझल्ट मिळत नसतील तर, त्या ऑर्गनायझेशनला काही बेनिफिट होत नसेल त्या ऑर्गनायझेशनचा, तर विल दे कीप अस ऑर विल दे कीप सच एम्प्लॉईज? ऑर्गनायझेशन्सचा एक रूल म्हणजे हिडन रूल काय आहे लक्षात घ्या, वर्क करा तोपर्यंत टिकून राहा, म्हणजे ऑर्गनायझेशन मध्ये तुमचं अस्तित्व आहे. ज्या दिवशी तुमचं वर्क थांबतं त्या दिवशी तुमचं अस्तित्व संपतं, लक्षात घ्या. सो व्हाइल यू आर वर्किंग इन अन ऑर्गनायझेशन you must be always in struggling and fighting mode. That is the expectation of any organization.
Are you clear? Yes, sir. तर ठीक आहे. काही मला वाटतंय की माझ्या या चर्चेतून आपल्या चर्चेतून काहीतरी नवीन तुम्हाला मिळत आहे शिकायला, सम फूड फॉर थॉट. ओके, तर थोडंसं ते मेंटेन करत चला, अँगल्स तुमच्यामध्ये आले पाहिजेत. देन कम टू क्वेश्चन नंबर 20, विच इज द एरिया ऑफ युअर इंटरेस्ट. सांगा तुमच्या तुमचं आवडतं क्षेत्र म्हणा किंवा कोणत्या गोष्टीमध्ये तुम्हाला आवड आहे, रस आहे. सो अगेन द आन्सर्स मे व्हॅरी ऍज पर द कॅन्डिडेट ऑर स्टुडंट. ओके, सम प्रोग्रामिंग रिलेटेड किंवा आय एम इंटरेस्टेड इन प्रोग्रामिंग, आय एम इंटरेस्टेड इन डिझायनिंग, आय एम इंटरेस्टेड इन मोबाईल कम्युनिकेशन, व्हॉट एव्हर द थिंग्स आर यू कॅन टेल हियर. ओके, देन कम टू क्वेश्चन नंबर 21, what are your expectations about job? Okay, expectations kon kya hai tyachyabaddal apan var bollelo ahe ki the opportunity to explore your skills and the opportunity to grow. Ekne ya don goshti astat tyachyamadhe te sangaycha. Then come to question number 22, what type of work environment do you prefer? Tyacha uttar apan var baghitle. Kontha prashna hai sanga baghu tumhi, mi var scroll karto. Is it? Yes. हा लक्षात घ्या, त्याच गोष्टी आहेत. ठीक आहे, पुढे जाऊयात आपण. क्वेश्चन नंबर 23, हाऊ वुड युअर बॉस अँड को वर्कर्स डिस्क्राइब यू. तुमचे बॉस किंवा तुमचे कलीग तुमचं कसं वर्णन करतील किंवा कोणत्या शब्दामध्ये त्यांनी तुमचं वर्णन करावं. तर मगाशी आपण जे ऍडजेक्टिव्ह बघितले स्वतःचं वर्णन करणारे, द सेम ऍडजेक्टिव्ह कॅन बी युज्ड हिअर. ओके, अँड एव्हरी वन लाईक्स टू बी डिस्क्राइब्ड इन पॉझिटिव्ह टर्म्स. डू यू अग्री विथ मी? येस सर. हा, तर ते आपण इथे फॉलो करायचं आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 24, हाऊ डू युअर फ्रेंड्स डिस्क्राइब यू. परत तीच गोष्ट आहे, विल नॉट रिपीट द सेम थिंग. कम टू क्वेश्चन नंबर 25, do you have any questions for us? tumhala kay vicharaycha hai ka amala? kya aap hame kuch puchna chahte hai kisi cheez ke bare mein kuch puchna chahte hai? bagai to tumhala tumcha interest tyanna janun ghyaycha asto, tumchyasathi konti gosht mahatvachi hai te tyanna janun ghyaycha asto. tumhala bolnyachi sandhi dili jate ani sandhi milalyanantar तुम्ही कोणत्या गोष्टीकडे आकर्षित होत आहे, कोणतीही गोष्ट तुम्हाला अटेम्प्ट करते ते इथं चेक केलं जातं लक्षात. इथं असं मग विचारायचं नाही की आठवड्यातून किती दिवस सुट्ट्या असतात, विचारायचं का? आता मी एक कॅन्डिडेट आहे, मला त्यांनी बोलण्याची संधी दिली, प्रश्न विचारण्याची संधी दिली. मी म्हटलं, हाऊ मेनी हॉलिडेज आर देअर इन अ वीक? Will it be appreciated by those interviewers? Sangam, will it be appreciated? No, sir. No. मग आपला इंटरेस्ट खूप ॲव्हरेज लेवलचा आहे की नाही? आपला इंटरेस्ट खूप ॲव्हरेज लेवलचा आहे आणि आपली पण लेवल खूप ॲव्हरेज आहे असं कुठेतरी त्यांच्याकडून समजलं जातं. म्हणून असले प्रश्न विचारायचे नाहीत. हा, विचारा प्रश्न तुम्ही जे प्रॉपर असतील, लॉजिकल असतील आणि वर्कशी रिलेटेड असतील, लक्षात घ्या. ठीक आहे, कम टू क्वेश्चन नंबर 26, वाय डीड यू लीव युअर लास्ट जॉब. आपण वर हा अशाच अर्थाचा एक प्रश्न बघितलाय वर, यस ऑर नो? I'll scroll and will tell you. Okay, question number 2. Is it of same sense? Say yes or no. Yes. So we'll not repeat the answer. We'll go further.
क्वेश्चन नंबर 27, व्हाट इज युअर ग्रेटेस्ट स्ट्रेंथ? बघा मगाशी आपण स्ट्रेंथ सांगितलं, त्याच्यामध्ये ग्रेटेस्ट स्ट्रेंथ म्हणजे सगळ्यात मोठी क्षमता कोणती आहे ते याच्यामध्ये तुम्हाला सांगायचं आहे. अगेन द आन्सर्स विल डिफर ॲज पर द कॅन्डिडेट. ओके, देन क्वेश्चन नंबर 28, व्हॉट मोटिवेट्स यू? And we have seen one more question of same sense. I'd like to take you there. Question number. Which question? 10th one. Correct. And I had told you about internal motivators and external motivators. Same things will be there. Okay. Then come to question number 29. Tell us about a time when you were unsuccessful. मग वर एक आपण असाच प्रश्न बघितला की ऑब्स्टॅकलचा आहे की नाही, पण इथं हा जो प्रश्न आहे इट इज आस्किंग यू द टाइम वेन यू वेअर अनसक्सेसफुल ऑर वेन यू हॅड फेस्ड अ फेल्युअर. मग आपल्याला सहसा यशाचे क्षण सांगावेसे वाटतात, पण अपयशाबद्दल बोलावंसं वाटत नाही, पण ते पण आपण बोललं पाहिजे. आणि असं कधी नसतं की एखादी व्यक्ती कायमच आयुष्यामध्ये यशस्वी होत असते. टुडे ऑर टुमारो ऑर येस्टरडे दॅट पर्सन हॅज फेस्ड ऑर इज फेसिंग ऑर विल फेस सम काइंड ऑफ फेल्युअर. सो इट इज ऑलवेज दॅट आय डोंट अंडरस्टँड अँड वी हॅव टू डिस्क्राईब दॅट ओकेजन. देन कम टू क्वेश्चन नंबर 30, विच वॉज युअर प्रोजेक्ट ऑफ फायनल इयर? सी दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन अँड फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन. So not now, but in your final year, you will have to go for a project, one research work, small research work, which will give something new to the society, to the field of technology, with your own creative angles, with your own creativity, innovation, and with your own ability. Try to understand. Magita, we need to know the title first. प्रॉपरली जो कोणता प्रोजेक्ट असणार आहे त्याचं तुमचं काहीतरी टायटल असेल, मग ते टायटल आपल्याला माहीत पाहिजे. अँड बियॉन्ड दॅट वी नीड टू नो व्हॉट एक्झॅक्टली वी हॅव डन इन दॅट प्रोजेक्ट. ठीक आहे, त्याला आपण प्रोजेक्ट रिपोर्ट म्हणतो. त्याच्यामध्ये तुम्ही नेमकं काय केलंय, व्हॉट इनोव्हेटिव्ह मेथड्स यू हॅव युज्ड इन युअर प्रोजेक्ट सो दॅट द रिझल्ट विल बी मोअर फेवरेबल, त्याचं वर्णन तुम्हाला याच्यामध्ये करायचं आहे. देन देअर माईट बी सम टीम मेंबर्स फॉर द प्रोजेक्ट, ओके, त्यांची नावं, कोणी कसं कॉन्ट्रीब्युट केलं वगैरे, ठराविक 5-6 लाईन्समध्ये तुम्हाला माहिती देणं गरजेचं आहे. देन कम टू क्वेश्चन नंबर 31, डू यू प्लॅन टू कंटिन्यू एज्युकेशन? दिस इज अगेन व्हेरी इंटरेस्टिंग क्वेश्चन. डू यू प्लॅन टू कंटिन्यू युअर एज्युकेशन? म्हणजे नोकरी करत असताना शिक्षण, पुढचं शिक्षण चालू ठेवणं किंवा ठेवण्याची तुमची योजना किंवा प्लॅन आहे का? काय सांगाल? त्याच्यातून एखाद्या एम्प्लॉयरला काय जाणून घ्यायचं असेल? का म्हणणार नोकरी करत करत मी पुढचं पण शिक्षण घेणार, होय 100% घेणार म्हणणार का? नाही घेणार असं पण म्हणू शकते, नो आय एम नॉट इंटरेस्टेड इन कंटिन्युएशन ऑफ माय एज्युकेशन. तिसरी गोष्ट अशी पण असू शकते की आय लाईक टू कंटिन्यू माय एज्युकेशन, फर्दर एज्युकेशन, इफ इट डझंट हॅम्पर माय ऑफिस वर्क, विच साउंड्स टू बी गुड आन्सर. थर्ड वन. तर हे लक्षात घ्या, कारण कंपनी स्वतःचा तोटा करून तुमची ग्रोथ करणार नाही, लक्षात घ्या. कंपनीला असं अपेक्षा कमीत कमी असू शकते की जेवढे काही वर्किंग आवर्स आहेत तेवढ्या वर्किंग आवर्स मध्ये तुम्ही फुल्ली किंवा विथ फुल डिव्होशन काम केलं पाहिजे. बियॉन्ड दॅट तुम्ही काय करताय याच्याशी त्यांना काही फारसं देणं घेणं नसावं. आर यू क्लिअर? यस सर. देन कम टू क्वेश्चन नंबर 32, How will this job fit in your career plans?
ही नोकरी तुमच्या करिअर प्लॅन मध्ये कुठे बसते, काय स्थान आहे या नोकरीचं तुमच्या करिअर मध्ये, सांगू शकताय? इट मे बी ड्रीम जॉब. करेक्ट, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सो यू कॅन से दॅट दिस इज माय ड्रीम जॉब और दिस इज द जॉब फॉर विच आय वॉज क्रेविंग फॉर, किंवा आय वॉज एक्सपेक्टिंग दिस काइंड ऑफ जॉब ओनली. बघा, देर माइट बी मल्टिपल वेज, आय डोंट नो विच वे अपील्स यू. ओके, तर ते तुम्हाला याच्यामध्ये सांगायचं आहे. असं म्हणू नका की दिस जॉब इज नो वेअर इन माय करिअर प्लॅन. तर मग असं म्हटलं तर त्यांचा प्रश्न असेल की मग कशाला आला इंटरव्ह्यू. आर यू क्लिअर? येस. हा, पुढं क्वेश्चन नंबर 33, व्हॉट डू यू एक्सपेक्ट फ्रॉम दिस जॉब. तर मग अशी आपण सांगितलेल्या त्याच गोष्टी आहेत, ग्रोथ वगैरे किंवा स्किल्स एक्सप्लोर होण्याची संधी, अपॉर्च्युनिटी वगैरे. देन नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर 34, कॅन यू ट्रॅव्हल. समटाइम्स इट माइट बी द रिक्वायरमेंट ऑफ वर्क ऑर दॅट जॉब टू ट्रॅव्हल. फॉर एक्झाम्पल, इफ यू आर रिलेटेड टू सिव्हिल इंजिनिअरिंग फील्ड, देर आर वर्क साईट्स अँड यू हॅव टू विजिट दोज प्रोजेक्ट्स ऑर दोज कन्स्ट्रक्शन्स इन प्रोग्रेस अँड अकॉर्डिंगली यू हॅव टू ट्रॅव्हल. सो इफ द जॉब रिक्वायर्स देन यू हॅव टू ट्रॅव्हल. मग तुम्ही असं म्हणू शकता की येस आय कॅन ट्रॅव्हल इफ द वर्क डिमांड्स इट. कळते? कामाची गरज म्हणून जर ट्रॅव्हलिंग करावं लागलं तर मी तो ते करायला तयार आहे. आर यू क्लिअर? कळते का? हा. देन कम टू क्वेश्चन नंबर 35, व्हॉट कॅन यू डू फॉर अस दॅट समवन एल्स कॅनॉट डू. बघा, हा फार मोठा की क्वेश्चन आहे. व्हॉट कॅन यू डू फॉर अस दॅट समवन एल्स कॅनॉट डू, जे दुसरं कोणीच करू शकत नाही असं तुम्ही वेगळं आमच्यासाठी काय करू शकता. फॉर दिस यू विल हॅव टू फोकस ऑन युअर USP, दॅट इज युनिक सेलिंग पॉइंट्स, युअर स्पेशालिटीज, युअर स्पेशल क्वालिटीज विच आर रेअर अमंग पीपल. कळते की नाही? एक मिनिट, सगळ्यांपेक्षा वेगळं असं काय करू शकताय म्हटल्यानंतर तुम्ही सांगू शकता इथं. किंवा यू कॅन टेल दॅट आय विल गिव्ह माय 100%, ओके, 100% एफर्ट्स टू दिस जॉब. I'm not sure about others, but I will surely give 100% efforts to my job, or I will give 100% justice to my job. ठीक आहे, दुसरे किती 200% देणार आहेत की 500% देणार आहेत आपल्याला माहित नाही, पण आपण काय करणार आहोत ते आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आर यू क्लिअर? येस सर. See, this interview is the game of psychology, game of talk, game of words. So you have to play it in a successful manner. Are you clear? कारण तुमचं पुढचं लाईफ बनणं आणि बिघडणं आहे की नाही, या दोन्ही गोष्टी इंटरव्ह्यू वर डिपेंड्स असतात किंवा अवलंबून असतात. लक्षात घ्या. Come to question number 36. What new skills or capacities or capabilities have you developed recently? This question tries to check if you are a continuous learner or not. Kate, and organizations expect that you should be a continuous learner. You should always be in the mode of updating your own abilities, your own skills. आणि तेच त्यांना याच्यातून चेक करायचं आहे. मग यू कॅन टेल अबाउट एनी कोर्स दॅट यू हॅव अंडर गॉन रिसेंटली. आर यू क्लिअर? कळतंय? हा. देन कम टू क्वेश्चन नंबर 37, गिव्ह मी अन एक्झाम्पल फ्रॉम
a previous job where you have shown initiative, if you have work experience, if earlier you have worked in specific organization, then such kind of question will be asked to you. And this question aims at checking your leadership quality. Initiative घेणं हे कोण करू शकतंय? A leader can do it. A person with some spirit can do it. Clear? And again, the answers may differ as per the person, as per the candidate. Okay. Then come to question number 38. What is important to you in a job? एखाद्या जॉब मध्ये तुमच्यासाठी काय महत्त्वाचं आहे? तर याच्याबद्दल आपण वर बोललेलो आहे, ग्रोथ, देन ऑपॉर्च्युनिटी ऑफ एक्सप्लोरिंग नॉलेज स्किल्स वगैरे. देन कम टू क्वेश्चन नंबर 39, व्हाट आर युअर गोल्स फॉर द फ्युचर? आणि याच्याबद्दल आपण वर चर्चा केलेली आहे, वेअर डू यू सी युअर सेल्फ विद इन 5, 10, or 15 इयर्स? आर यू क्लिअर? सेम, येस सर, can be the answer. Great, good. Then come to question number 40. Who was your best boss and who was the worst? तुमच्यासाठी सर्वात चांगले वरिष्ठ कोण होते आणि सगळ्यात वाईट वरिष्ठ कोण होते? This question will again be asked to a candidate who has work experience. And here we need not to focus more on negative things. Okay, whatever the positive things are or whatever the things are, we should try to tell with a positive angle. Okay, then come to question number 41. What are you passionate about? To be passionate about means to be interested to a great extent. तुम्हाला मी समजा विचारलं की what are you passionate about, काय म्हणाल? There might be multiple answers. मग कोणी म्हणेल I'm passionate about my studies, I'm passionate about singing, I'm passionate about dancing, वगैरे वगैरे. Okay, it depends. But you should tell that passion, whichever is appropriate to that job, which will help, which will support that job, that work profile. Are you clear? Sir, example which will cooperate with that company. Okay. So I'll tell you one example. I'm passionate about updating myself in the field of civil engineering. Okay? Yes, sir. I'm passionate about learning new things. I'm passionate about acquiring new knowledge. I'm passionate about dealing with clients. I'm passionate about innovations. Okay, sir. There can be multiple answers the way in which I have told. Come to question number 42. What have you learned from your past jobs or experiences? Baka, whenever you have work experience, that time such question will be asked. And every time, any job, any work makes us to learn something new. मग काय काय नवीन शिकायला मिळालं त्या गोष्टी आपण याच्यामध्ये सांगायच्या आहेत. बघा, माणसांना कसं हँडल करायचं हे आत्ता तुम्हाला शिकायला मिळत नाही. वॉट एव्हर यू आर लर्निंग ऍट धिस फेज इज रॅदर थेरॉटिकल विच हॅज लेस प्रॅक्टिकल सेन्स. बट वेन एव्हर यू विल एंटर इन स्पेसिफिक ऑर्गनायझेशन, you will get to learn many things, how people behave, how to handle them, how to get the works done, how to keep patience, how to maintain healthy communication. Yes or no? How to create and maintain new relationships. Are you clear? New business relationships. Are you clear? तर या सगळ्या बऱ्याच साऱ्या अशा गोष्टी तुम्हाला वर्क एन्व्हायरमेंट मध्येच शिकायला मिळतात आणि त्या तुम्हाला कुठेतरी पुढच्या लेवलला घेऊन जात असतात. कुठेतरी तुम्हाला
प्रॅक्टिकल अनुभव मिळत असतो आणि तो अनुभव तुमच्या पाठीशी असेल तर यू बिहेव इन अ मोर प्रॉपर मॅनर. आर यू क्लिअर? ठीक आहे, तर ते तुम्ही जे जे शिकायला मिळालं ते सांगायचं याच्यामध्ये. देन कम टू क्वेश्चन नंबर 43. वॉट वेअर युअर बिगेस्ट रिस्पॉन्सिबिलिटीज ड्युरिंग प्रिव्हियस जॉब? नाव टेकिंग बिग रिस्पॉन्सिबिलिटीज मीन्स दॅट यू हॅव बिगर ॲबिलिटीज ऑर बिगर लेवल ऑफ ॲबिलिटीज. त्याला आपण मराठीमध्ये एक म्हण आहे बघा, जया अंगी मोठेपण दया. काय म्हणतात? हा, यातना कठीण. यातना, यातना म्हणजे दुःख, वेदना. म्हणजे एखादी व्यक्ती मोठ्या पदावर असते तेव्हा तेवढ्याच मोठ्या वेदना त्या व्यक्तीला असतात, लक्षात. मग इथं एखादी व्यक्ती मोठ्या जबाबदाऱ्या घेते म्हणजेच त्या व्यक्तींनी मोठ्या यातना वेदना सहन केलेल्या आहेत असा त्याचा अर्थ आहे. ती वेदना त्या यातना सहन करण्याची तुमची कितपत क्षमता आहे ते या प्रश्नातून त्यांना जाणून घ्यायचं आहे, लक्षात. तर त्या पद्धतीने तुमचं उत्तर असलं पाहिजे. कम टू क्वेश्चन नंबर 44. हाऊ डू यू रिलेट युअर प्रिव्हियस एक्सपिरियन्स टू धिस पोझिशन? दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इंटरेस्टिंग क्वेश्चन. भूतकाळामध्ये आधीच्या जॉबमध्ये जे काही शिकला त्या गोष्टींचा आणि सध्याच्या जॉबचा तुम्ही संबंध कसा जोडता? किंवा आधीच्या कंपनीमध्ये मिळालेलं ज्ञान हे तुम्हाला या जॉबसाठी कसं उपयोगी पडेल असं तुम्हाला वाटतंय? सो देअर शुड बी सम कोरिलेशन. अँड फॉर आन्सरिंग धिस क्वेश्चन यू मस्ट नो द वर्क प्रोफाईल प्रॉपरली. है की नाही? आपल्या कोणत्या कोणत्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्याला काय काम करायचं आहे हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुमचा पास्ट एक्सपिरियन्स तुम्ही प्रेझेंट जॉबला रिलेट करू शकताय. मग तुम्ही म्हणू शकता की लास्ट जॉबमध्ये किंवा लास्ट वर्क एक्सपिरियन्समध्ये, सॉरी वर्क एन्व्हायरमेंटमध्ये मी ही एक गोष्ट शिकून घेतली की जी आज या पोझिशनमध्ये, नवीन पोझिशनमध्ये मला इथे उपयोगी पडते. अंडरस्टँडेबल कळते का? म्हणा काहीतरी येस नो. येस सर. हा, देन कम टू नेक्स्ट क्वेश्चन. व्हॉट डिड यू लाईक मोस्ट ऑर लीस्ट अबाउट युअर लास्ट जॉब? आपण मगाशी वर एक प्रश्न बघितला की बॉस बद्दलचा, बेस्ट बॉस आणि वर्स्ट बॉस तसाच आहे. कोणती गोष्ट आवडली जास्त आणि कोणती गोष्ट आवडली नाही मागच्या जॉब मधली ती तुम्हाला सांगायची आहे. द आन्सर्स मे डिफर ॲज पर द पर्सन. ठीक आहे, देन कम टू क्वेश्चन नंबर 46. Whom may we contact for references? संदर्भासाठी आम्ही कोणाला कॉन्टॅक्ट करू शकतो? हिअर यू हॅव टू गिव्ह द नेम्स ऑर्गनायझेशन्स अँड सॉरी नेम्स डेजिग्नेशन्स ऑर्गनायझेशन्स अँड कॉन्टॅक्ट नंबर्स ऑफ ॲट लिस्ट वन ऑर टू पर्सन्स. ओके, अँड दोज वन ऑर टू पर्सन्स शुड हॅव सम पॉझिटिव्ह अप्रोच टुवर्ड्स यू. Or those two persons should say some positive words about you. Okay, and this question is asked to check your reliability. So whatever the remaining questions are, we will discuss in our next lecture. I think we are crossing the time and let us go for the attendance. So I will just pronounce those absent numbers. Okay. Roll number 11. Are you here? Roll number 11. Absent. 10. Roll number 15. There. 16. 10. Roll number 20. Twenty-five, 28, 29,
31. Is my voice audible? Yes, sir. Okay. Roll number. Forty-three is absent. Then 47. Fifty-four, fifty-five, fifty-six. 59. Then 67, 69, and 74. Okay, I'll repeat the absent numbers. I'll just concentrate. Roll number 11, 15, 16, 20, 25, 28, 29, 31, 43, 47, 54, 55, 56. 59, 67, and 69. Okay, is there any claim? Okay, so let us stop here for now. Whatever the remaining things are, we will discuss in our next lecture.